आज आपण 10th मॅथ्सचा पार्ट 2 चा सेकंड चॅप्टर पायथागोरस थेरम पाहणार आहोत. तर यामध्ये पायथागोरियन ट्रिपलेट, सिमिलॅरिटी अँड राईट अँगल ट्रायंगल्स, थेरम ऑफ जिओमेट्रिक मीन, पायथागोरस थेरम, त्याचे ऍप्लिकेशन्स आणि अपोलोनियस थेरम पाहणार आहोत. तर अगोदर पाहूया पायथागोरस थेरम म्हणजे काय. इथे आपण पाहतोय ट्रायंगल, एक पी क्यू आर नावाचा ट्रायंगल आहे आणि त्यातला हा क्यू जो अँगल आहे तो 90 डिग्री आहे, बरोबर. तर याचा एक हा हायपोटेनियस आहे. कोणता आहे हायपोटेनियस? मीरा, पी आर. मग जर आपल्याला यांची लेंथ काढायची असेल तर पायथागोरस काय सांगतो, जर तुमचा राईट अँगल ट्रायंगल असेल म्हणजे त्यातला कोणताही अँगल जर 90 डिग्री असेल तर त्याची लेंथ काढण्यासाठी आपण हा फॉर्म्युला वापरतो, हायपोटेनियस स्क्वेअर इज इक्वल टू एडिशन ऑफ रिमेनिंग टू साइड्स. की हायपोटेनियसचा स्क्वेअर हा उरलेल्या दोन बाजूंच्या स्क्वेअरच्या ऍडिशन इतका असतो. मग इथे तेच केलंय की पी आर ही त्याचा हायपोटेनियस आहे, त्याचा स्क्वेअर इज इक्वल टू पी क्यू स्क्वेअर प्लस क्यू आर स्क्वेअर. हे समजलं का? हा पायथागोरसचा थेरम आहे. आता सपोज नेक्स्ट पायथागोरियन ट्रिपलेट. तर पायथागोरियन ट्रिपलेट म्हणजे काय, की आपल्याला असे 3 नंबर्स दिलेले असतात आणि ते चेक करायला लावतात की हे पायथागोरियन ट्रिपलेट आहे की नाही. मग ते कसं चेक करायचं, की प्रत्येकाचा स्क्वेअर करायचं. इथे 11 दिला, 11 स्क्वेअर किती आहे, 11 स्क्वेअर 121. नंतर 60 आहे, 60 स्क्वेअर किती आहे, 3600 नाही आणि 61 3725. येस. आणि मग आपण ट्रिपलेट कसं चेक करतो, की जे दोन छोटे नंबर आहेत त्यांच्या स्क्वेअरची ऍडिशन. दोन छोटे कोणते आहेत, एक आहे 11 आणि दुसरा आहे 60. म्हणजे दोघांची ऍडिशन केली, 11 स्क्वेअर 121 आणि 60 स्क्वेअर 3600. या दोघांची ऍडिशन केली ती किती आली, तिसऱ्याच्या स्क्वेअर इतकी. तिसऱ्याचा 61 स्क्वेअर किती होता, 3721 तो आला. म्हणजे या तिन्ही नंबर्स हे पायथागोरियन ट्रिपलेट आहे. समजलं का कसं चेक करायचं ते, की दोन छोट्या नंबरचे स्क्वेअरची ऍडिशन ही तिसऱ्या नंबरच्या स्क्वेअर इतकी आली पाहिजे, तर आपण त्याला काय म्हणणार, पायथागोरियन ट्रिपलेट. मग त्यांनी होमवर्क दिलाय की हे व्हेरीफाय करा, 3, 4, 5 पायथागोरियन ट्रिपलेट आहेत का. मग किती आहे 3 स्क्वेअर, 9 आणि 4 स्क्वेअर 16, 5 25. मग दोन छोटे कोणते आहेत यामध्ये, 3 आणि 4, या दोघांची ऍडिशन करा, किती येते, 9 प्लस 16 25. म्हणजे तिसऱ्याच्या स्क्वेअर इतकी येते. म्हणजे हे पण पायथागोरियन ट्रिपलेट आहे असं व्हेरीफाय करायचं. समजलं का? मग बाकी हे तू 3 कर पुढचे उरलेले. कोणकोणते आहेत, 5, 12, 13, नंतर सेकंड आहे 8, 15, 17 आणि थर्ड आहे 24, 25 आणि 7. जमेल? ओके. नेक्स्ट, नंतर दोन प्रॉपर्टीज दिल्यात राईट अँगल ट्रायंगलच्या. जर राईट अँगल ट्रायंगल असेल तर त्यांचे अँगल आयदर हे असेल, काय असतील, 30, 60, 90 किंवा 45, 45, 90. तर या दोन प्रकारच्या अँगल वरून दोन प्रॉपर्टीज होतात. जर तो राईट अँगल ट्रायंगल असा असेल 30, 60, 90 तर काय असेल पाहूया. तर इथे दिलाय एक ट्रायंगल आहे
एल एम एन त्याचा एक अँगल आहे एल 30 डिग्री, एन आहे 60 डिग्री आणि एम आहे 90 डिग्री. बरोबर? येस. हो. आणि मग त्याच्यावरून जर आपल्याला वेगवेगळे त्याचे साइड्स काढायचे असतील तर त्यासाठी हा फॉर्म्युला आहे की साइड अपोजिट टू 30 अँगल. 30 च्या अपोजिट कोणती साइड आहे समोरची? 60 नाही, साइड साइड म्हणजे हे पूर्ण नाही साइड ग एम एन एम एन. तर एम एन ची लेंथ किती असते? त्याच्या हायपोटेनिसच्या हाफ. हायपोटेनिस कोणता आहे? एल एन. एल एन च्या हाफ असते. समजलं का पहिली प्रॉपर्टी? आणि दुसरी प्रॉपर्टी की अपोजिट साइड ऑफ अँगल 60. तर अँगल 60 च्या अपोजिट साइड कोणती आहे समोरची? ही एल एन. तर एल एन ची लेंथ काढायची असेल तर ती किती येते? अंडर रूट 3 डिवायडेड बाय 2 इंटू हायपोटेनियस. हायपोटेनियस आहे एल एन. तर अशा प्रकारे आपल्याला दोन फॉर्म्युलेज मिळतात. समजलं का? आता सपोज हा हायपोटेनियस आहे 6 सेंटीमीटर आणि आपल्याला एम एन आणि एल एन ची लेंथ काढायची आहे. तर काय करणार आपण? आपल्याला एम एन चा तर फॉर्म्युला ऑलरेडी कळाला इथे काय आहे. एम एन इज इक्वल टू हाफ ऑफ एल एन. मग एल एन ची व्हॅल्यू टाकली तिथे 6. मग किती येईल? 6 डिवायडेड बाय 2 3. समजलं का कसं काढतो आपण? जर आपल्याला हायपोटेनियस आणि अँगल्स माहित असेल तर बाकीच्या दोन्ही साइड काढू शकतो. आता आपल्याला काढायची दुसरी एल एम. तर त्यासाठी आपल्याला माहिती काय आहे? जर 60 च्या समोरची असेल तर काय येतं? अंडर रूट 3 डिवायडेड बाय 2 इंटू एल एन. एल एन किती आहे? 6. तो टाकला आणि मग 2 1 2 2 3 6 मग आन्सर काय आलं? 3 अंडर रूट 3 सेंटीमीटर. समजलं का? तर हा झाला ट्रायंगल 30 60 90. येस. आता दुसऱ्या प्रकारचा राईट अँगल ट्रायंगल असू शकतो. कोणता असेल? 45 45 90. तर याच्या जर साइडची लेंथ काढायची असेल तर यासाठी हा फॉर्म्युला आहे. कोणता फॉर्म्युला आहे? 1 डिवायडेड बाय अंडर रूट 2 इंटू हायपोटेनियस. इथे हायपोटेनियस कोणता आहे? झेड वाय. बरोबर? आणि मग या दोन्ही साइडची लेंथ सेम असेल का? कारण अँगल पण सेम आहेत त्याच्यामुळं त्यांची लेंथ पण सेम असेल. मग कोणकोणत्या साइड्स आहेत उरलेल्या? एक आहे एक्स वाय आणि दुसरी आहे एक्स झेड. बरोबर? जर त्यांची लेंथ काढायची असेल तर कोणतं फॉर्म्युला आहे? 1 डिवायडेड बाय रूट 2 इंटू हायपोटेनियस. हायपोटेनियस आहे झेड वाय. ओके. आता सपोज जर हा हायपोटेनियसची लेंथ आहे 3 अंडर रूट 2 तर आपल्याला एक्स वाय आणि एक्स झेड ची लेंथ काढायची. किती दिले त्यांनी? हायपोटेनियस 3 अंडर रूट 2. मग त्याची व्हॅल्यू टाकून दिली आपण इथे हायपोटेनियसच्या जागेवर. आपलं फॉर्म्युला माहित आहे 1 अंडर रूट डिवायडेड बाय अंडर रूट 2 इंटू हायपोटेनियस. हायपोटेनियस किती दिलाय? 3 अंडर रूट 2. मग काय होईल? अंडर रूट 2 गेला आणि 1 इंटू 3 किती आलं आन्सर साइडच? 3. समजलं का? अशा प्रकारे आपण जर आपल्याला त्या राईट अँगल ट्रायंगलचे अँगल्स आणि जर हायपोटेनियस माहित असेल तर बाकीच्या साइडची लेंथ काढू शकतो. मग अशा ऍक्टिव्हिटी दिलेल्या आहेत. त्यानंतर इथे एक थेरम दिलाय. कोणता थेरम आहे? सिमिलॅरिटी अँड राईट अँगल ट्रायंगल. की इथे एक राईट अँगल ट्रायंगल आहे. कोणता आहे? ट्रायंगल ए बी सी. त्यामध्ये अँगल बी हा 90 डिग्री आहे आणि त्यामध्ये काय केलंय? एक परपेंडिक्युलर काढलाय की डी पासून या ए सी पासून डी बी पासून एक असा परपेंडिक्युलर टाकला ए सी ला. समजले का?
आणि मग त्यांनी काय प्रूव्ह करायला सांगितलं की हे अँगल्स हे कॉन्ग्रुएंट आहेत. कोणकोणते? ए डी बी. ए डी बी कोणता येईल? ए डी बी हा वाला. हा कशा बरोबर कॉन्ग्रुएंट पाहिजे? बी डी सी. नाही, ए बी सी बरोबर कॉन्ग्रुएंट म्हणजे समोर समोरचे ना, म्हणजे सेम त्यांची हे पाहिजे मेजरमेंट. कसे इतकं? ए बी सी म्हणजे हा पण 90 डिग्री आहे आणि हा पण 90 डिग्री आहे, बरोबर. त्यानंतर बी डी सी, बी डी सी हा पण 90 डिग्री येईल, बरोबर. समजते का? आणि इज इ कॉन्ग्रुएंट टू ए बी सी. ए बी सी पण 90 डिग्री आहे, पाहिलं की कळते. आणि थर्ड काय आहे? ए डी बी. ए डी बी, ए डी बी किती आहे? 90 डिग्री. बी डी सी किती येईल? बी डी सी तो पण 90 आहे. तर समजले तुला की जेव्हा आपण परपेंडिक्युलर टाकतो आणि त्यानंतर आपण हे अँगल्स प्रूव्ह करू शकतो की सगळे 90 डिग्री आहेत. नेक्स्ट, थेरम ऑफ जिओमेट्रिक मीन. यामध्ये काय सांगितलंय? एक राईट अँगल ट्रायंगल आहे आणि त्याच्या हायपोटेनिसवरून एक परपेंडिक्युलर टाकलाय आणि तो काय असेल? जिओमेट्रिक मीन ऑफ द सेगमेंट विच इज द हायपोटेनिस डिवायडेड, कि तो जिओमेट्रिक मीन असेल. मग काय केलंय? इथे एक ट्रायंगल घेतलाय पी क्यू आर आणि क्यू मधनं एक परपेंडिक्युलर टाकलाय असा पी आर वर आणि तो इथे एस ला टच होतोय. तर आपण सिमिलॅरिटी ट्रायंगल नुसार आपण काय सांगणार की क्यू एस, क्यू एस डिवायडेड बाय पी एस, क्यू एस डिवायडेड बाय पी एस, म्हणजे ह्या दोन ज्या साईड्स आहेत त्या कॉन्ग्रुएंट कशाबरोबर असतील? त्यांचे पण रेशो कोणाबरोबर सिमिलर असेल? एस आर आणि डिवायडेड बाय एस क्यू. तर आपण एस क्यू ला काय लिहू शकतो? क्यू एस पण लिहू शकतो. ओके, मग यांचं जर आपण डायगोनल मल्टिप्लिकेशन केलं तर काय येईल? क्यू एस स्क्वेअर इज इक्वल टू पी एस इंटू एस आर. समजलं का? पी एस म्हणजे त्याच्या समोर जो त्याला बायसेक्ट करतो ना तो सेगमेंट, तर त्यांच्या मल्टिप्लिकेशनचं त्यांचं मल्टिप्लिकेशन क्यू एच स्क्वेअर इतकं येतं आणि त्या क्यू एस ला काय म्हणतात? जिओमेट्रिक मीन ऑफ सेगमेंट पी एस अँड एस आर. पायथागोरस थेरम, पायथागोरस थेरम आपल्याला ऑलरेडी माहित आहे. जर एक ट्रायंगल असेल आणि त्यातला एक जो अँगल आहे तो 90 डिग्री असेल तर आपण काय करतो? हायपोटेनिसचा स्क्वेअर इज इक्वल टू ऍडिशन ऑफ रिमेनिंग टू साइड्स. आता इथे एक ए बी सी हा राईट अँगल ट्रायंगल आहे, त्यातला बी हा 90 डिग्री आहे, त्याचा हायपोटेनिस काय आहे? ए सी. मग काय येईल? ए सी स्क्वेअर इज इक्वल टू ए बी स्क्वेअर प्लस बी सी स्क्वेअर. समजलं? पायथागोरस थेरम, त्या दोघांची ऍडिशन, ए बी आणि ए सी च्या दोघांच्या स्क्वेअरची ऍडिशन किती येईल? त्याच्या डायगोनल हायपोटेनिसच्या स्क्वेअर इतकी. हा झाला पायथागोरस थेरम. आणि मग त्याच्या उलट, कॉन्वर्स म्हणजे त्याच्या उलट, सपोज असं असेल की डायगोनलच्या स्क्वेअरची ही इज इक्वल टू त्याच्या रिमेनिंग साईडच्या ऍडिशन इतकी असेल तर त्यातला कोणता तरी अँगल हा 90 डिग्री पाहिजे. हे त्याच्या उलट आपण त्याला कॉन्वर्स म्हणतात, कॉन्वर्स ऑफ पायथागोरस थेरम. की जर हायपोटेनिसचा स्क्वेअर हा उरलेल्या दोन साईडच्या स्क्वेअरच्या ऍडिशन इतका असेल तर तो ट्रायंगल राईट अँगल ट्रायंगल असेल. समजलं? आता याचे सॉल्ड एक्झाम्पल की काय सांगितलंय? आता यामध्ये एक ट्रायंगल ए बी सी आहे आणि त्यातले दोन अँगल्स दिलेत. आता आपल्याला माहिती आहे ट्रायंगलची दोन अँगल दिलेत, आपण तिसरा अँगल काढू शकतो आणि त्यातला
हायपोटेनियस दिलाय आणि त्याच्यावरून रिमेनिंग टू साईडची लेंथ विचारली आहे. मग असं सांगितलं की अगोदर एक ट्रायंगल ड्रॉ करून घ्यायचा, जसं सांगितलं त्यांनी ट्रायंगल एबीसी त्यांनी ड्रॉ केलाय आणि त्यातला बी हा 90 डिग्री आहे आणि ए दिलाय 30 डिग्री. मग आपण सी काढू शकतो. कसं काढणार? की अँगल ए इज इक्वल टू 30 डिग्री. कसा काढला तो? कारण आपल्याला माहिती आहे तिन्ही अँगलची ऍडिशन 180 असते. मग अँगल ए प्लस अँगल बी किती दिलाय? 90. अँगल सी किती आहे? 60 इज इक्वल टू 180. ट्रायंगलच्या सगळ्या अँगलची ऍडिशन 180 येते. मग अँगल ए इज इक्वल टू काय येईल? 60 प्लस 90 किती येईल? सांग ऍडिशन. 90 प्लस 60 180 कशी येईल? 90 प्लस 60 150 इज इक्वल टू 180. आता 150 तिकडे गेला राईट साईडला, काय येईल? अँगल ए इज इक्वल टू 180 मायनस 150. किती आली सबट्रॅक्शन? 30. समजलं का कसं आलं 30 ते? अशा प्रकारे आपण तिसरा अँगल काढू शकतो. आणि मग आता त्याच्यावरून काय विचारले त्यांनी आपल्याला? हा हायपोटेनियस दिलाय. हायपोटेनियस किती दिलाय? 14 दिलाय. आणि त्याच्यावरून ए बी आणि बी सी विचारलंय. मग हा कोणता ट्रायंगल आहे? यातले अँगल्स पाहिले आपण, काय आहे? 30 60 90, बरोबर. मग त्याचा तो थेरम अप्लाय होईल. काय आहे त्याचा थेरम? की 30 अँगलच्या समोरची साईडची लेंथ काढायची असेल तर ती किती येते? त्या डायगोनलच्या हाफ येते. 1/2 × डायगोनल. डायगोनल कोणता आहे? हायपोटेनियस ए सी, बरोबर. आणि मग त्याच्या व्हॅल्यू टाकल्या. हायपोटेनियसची व्हॅल्यू 14 दिली आहे. मग 2 × 1 = 2, 2 × 7 = 14, म्हणजे बी सी ची व्हॅल्यू आली 7. समजलं का? आता दुसरी साइड 60 समोरची, तर आपल्याला माहिती आहे त्याचा फॉर्म्युला काय आहे? √3/2 × डायगोनल. तर डायगोनलची आपल्याला व्हॅल्यू माहिती आहे, हायपोटेनियस 14 टाकली ती. मग परत तेच 2 × 1 = 2, 2 × 7 = 14, म्हणजे आन्सर किती आलं? 7√3. समजलं का? हो. आता दुसऱ्या प्रकारचा ट्रायंगल हा कोणता आहे? 45 45 90 चा सेकंड एक्झाम्पल मध्ये इथे एक ट्रायंगल दिला ए बी सी आणि त्याच्यामध्ये एक अँगल किती आहे? सी अँगल 45 डिग्री. हा 45 डिग्री. आणि काय काय दिलंय? बी डी 5 दिलाय. बी डी 5 आणि ए सी 8√2. आणि काय विचारले? ए डी विचारलाय आणि बी सी विचारलाय. ओके. आता सांग, याचा सी चा अँगल 45 आहे तर ए चा अँगल किती येईल? हा डी ए सी चा एवढाच. आणि हा 90 पण येईल ना इकडे. कर ना मग. ए चा अँगल सांग मला किती येतोय. डी ए सी चा 180 - 45. आपण कसं करतो, आपल्याला अँगल काय काढायचा आहे? हा डी ए सी काढायचा आहे, दिलेला नाहीये. प्लस उरलेल्या सगळ्या तिन्ही अँगलची ऍडिशन करतो. एक कोणता आहे? 45 आहे. अजून कोणता आहे? ए डी सी. ए डी सी किती आहे? हा 90 डिग्री, बरोबर. 90. मग तो पण येईल ना, फक्त 45 कसं येईल? इज इक्वल टू 180. देअर फोर आता सांग, 45 + 90 किती आले?
किती व्यवस्थित कर 150 कसे येतील 135 इज इक्वल टू 180 पण आपल्याला डीएसीच पाहिजे डीएसी 180 मायनस हा कर बरं किती येते 180 मायनस 135 45 समजलं 45 कसं आलं हे इथे त्यांनी डायरेक्ट दिले आन्सर पण आपल्याला माहित पाहिजे की आपण कसं काढतोय ते ओके आता काय विचारले त्यांनी एडी एडी ची व्हॅल्यू विचारली एडी म्हणजे कोणता हा की आपल्याला माहितीये जर अँगल जर 45 असेल तर हा फॉर्म्युला आहे त्याच्या साईड काढण्यासाठी कोणता 1/√2 × हायपोटेनियस आता हायपोटेनियस कोणता आहे इथे हा एसी समजतोय का आणि त्याची लेंथ त्यांनी दिलेली किती आहे 8√2 आणि मग √2 कॅन्सल झाला आणि एडी ची लेंथ किती आली 8 त्यानंतर बीसी ची विचारली त्यांनी एडी ची आली 8 तर बीसी ची लेंथ विचारली बीसी ची लेंथ काय येईल बीडी प्लस बीसी हा तर त्यांनी सांगितलंय की एडी ची लेंथ हीच डीसी ची लेंथ असेल म्हणजे डीसी ची पण किती आहे 8 आहे मग बीसी ची करायची असेल तर दोघांची ऍडिशन बीडी प्लस डीसी तर बीडी तर त्यांनी ऑलरेडी आपल्याला क्वेश्चन मध्येच दिलाय 5 आहे आणि डीसी आपल्याला मिळाली कारण एडी इतकीच डीसी असते 45 च्या 45 90 थेरम मध्ये मग 8 + 5 किती आली 13 समजलं का आता थर्ड वाला यात काय दिलंय राईट अँगल ट्रायंगल दिलाय पी क्यू आर आणि दोन हे दिलेत PN9 दिलाय आणि NR16 ओके आणि यात काय विचारलंय QN आपण बघितलं होतं QN म्हणजे काय असतो हा जिओमेट्रिक मीन असतो त्याचा फॉर्म्युला पाहिला होता जिओमेट्रिक मीन मध्ये काय असतो की NQ² = PN × NR पाहिला होता का हा फॉर्म्युला जिओमेट्रिक मीन मध्ये इथे वर पाहिला होता मग त्यात व्हॅल्यू टाकले फक्त की आपल्याला NQ काढायचं आहे इथे स्क्वेअर आहे मग काय केलं दोन्ही साईडनी हे केलं स्क्वेअर रूट घेतलं बाय टेकिंग स्क्वेअर रूट टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड मग स्क्वेअर रूट गेलं की मग काय होईल हा स्क्वेअर याचा कॅन्सल होईल फक्त NQ राहील आणि याला स्क्वेअर नाहीये म्हणजे हे अंडर रूट मध्ये येईल हे समजलं का स्टेफ आणि मग यामध्ये व्हॅल्यू टाकल्या PN च्या आणि NR च्या PN ची तर दिली त्यांनी 9 NR ची पण दिली 16 यांच्या दोघांचं हे करू शकतो आपण सॉल्व्ह करण्यासाठी मल्टिप्लिकेशन करू शकतो किंवा डायरेक्टली आपल्याला माहितीये की 9 हा कोणाचा स्क्वेअर आहे 3 चा म्हणजे त्याच्या बाहेर निघाला 3 स्क्वेअर रूटच्या आणि 16 हा 4 चा स्क्वेअर आहे म्हणजे बाहेर निघाला 4 आणि मग या दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचं 3 × 4 किती आलं 12 समजलं का NQ कसा निघाला ते किंवा असं नाही कळलं तर इथे डायरेक्ट मल्टिप्लिकेशन करायचं 9 × 16 तर या दोघांचं मल्टिप्लिकेशन येतं 144 तर चेक करायचं 144 कोणाचा स्क्वेअर कोणत्या नंबरचा स्क्वेअर आहे 144 तर आपल्याला माहितीये 12 × 12 12 स्क्वेअर आहे मग हे बाहेर काढण्यासाठी काय करतो आपण या दोघांमधला एक घेतो तर याचं आन्सर आलं 12 समजलं का आयदर मल्टिप्लिकेशन करा किंवा तुम्हाला कळत असेल की हे स्क्वेअर आहे तर डायरेक्टली बाहेर काढा नेक्स्ट याच्यामध्ये ट्रायंगल पी क्यू आर आहे आणि क्यू हा अँगल 90 डिग्री आहे हा आणि त्यांनी काय विचारले एक्स वाय झेड च्या किमती काढा एक्स म्हणजे कोणता आहे क्यू एस वाय म्हणजे आहे क्यू आर आणि झेड म्हणजे काय आहे पी क्यू समजते का मग
स्टार्टिंगला त्यांनी कोणती किंमत काढली क्यू एच ची का कारण आपल्याला दोन्ही पण माहिती आहे डायगोनलच्या दोन्ही पण साइड आणि मग आपण ज्योमेट्रिक मीन काढू शकतो आपल्याला ज्योमेट्रिक मीनचा थेरम काय येतं की क्यू एस स्क्वेअर इज इक्वल टू पी एस इंटू एस आर आणि मग स्क्वेअरच्या ऐवजी आपण दोन्हीकडनं स्क्वेअर रूट घेतलं इकडचं स्क्वेअर कॅन्सल झाला आणि हे आलं अंडर रूट मध्ये ही स्टेप समजली का कारण अगोदर काय असतं क्यू एस स्क्वेअर इज इक्वल टू पी एस इंटू एस आर आणि जेव्हा आपण दोन्ही साईडनी स्क्वेअर रूट घेतो तर काय होईल ते दोन्ही अंडर रूट मध्ये जाईल आणि क्यू एच ची व्हॅल्यू मिळेल आता दोन्ही पण आपल्याला माहिती आहे पी एस किती आहे 8 एस आर किती आहे सॉरी पी एस किती आहे 10 आणि एस आर 8 मग तर याला आपल्याला अंडर रूटच्या बाहेर काढायचंय मग ह्याचं काय केलं त्यांनी फॅक्टर केलं 5 × 2 × 8 आणि मग काय केलं दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं 2 × 8 ते आलं 16 का केलं हे कारण आपल्याला एक स्क्वेअर रूटच्या बाहेर काढायचं आपल्याला माहितीये 16 हा 4 चा स्क्वेअर आहे म्हणजे 4 आला बाहेर आणि अंडर रूट मध्ये 5 तसंच राहिला तर समजलं का 1 ची व्हॅल्यू कशी काढली ते ओके त्यानंतर आपल्याला दुसऱ्या व्हॅल्यू काढायच्यात वाय आणि झेडच्या तर अगोदर वाय ची व्हॅल्यू काढूया तर इथे आपण पाहू शकतो की खाली एक ट्रायंगल तयार झालाय दिसतोय का क्यू क्यू एस आर एस आर त्यातला 90 डिग्री कोणता आहे क्यू क्यू नाही एस एस आहे त्यातला डायगोनल कोणता आहे हायपोटेनस क्यू एस आर क्यू आर क्यू आर मग जेव्हा आपण याला पायथागोरचं थेरम अप्लाय करू तर याचा फॉर्म्युला असा येईल क्यू आर हा हायपोटेनस आहे त्याचा स्क्वेअर इज इक्वल टू क्यू एस इंटू एस आर म्हणजे क्यू एचा स्क्वेअर आणि एस आर चा स्क्वेअर आता आपल्याला दोन्ही व्हॅल्यू माहित आहेत एस आर तर दिलंय त्यांनी ऑलरेडी 8 आणि आता आपण एक्स काढला किती होता एक्स 4 √5 ते व्हॅल्यू टाकल्या त्याच्या 4 √5 क्यू एच जागेवर आणि 8 ऑलरेडी दिला होता मग 4 चा स्क्वेअर 16 आणि अंडर रूट 5 चा स्क्वेअर अंडर रूट निघून जाईल त्याचं फक्त 5 हे समजलं का आणि या दोघांचं मल्टिप्लिकेशन होईल पुढे प्लस 8 चा स्क्वेअर 64 समजलं त्यानंतर 60 × 5 = 80 प्लस 64 तर या दोघांचे ऍडिशन केलं तर ते किती आलंय 80 + 64 144 पण आपल्याला काय पाहिजे क्यू आर स्क्वेअर नाही पाहिजे आपल्याला फक्त क्यू आर पाहिजे मग काय केलं दोन्ही साईडनी स्क्वेअर रूट घेतलं इकडचा स्क्वेअर गेला आणि हा आला स्क्वेअर रूट मध्ये मग 144 हा कोणाचा स्क्वेअर आहे 12 चा आहे त्याच्यामुळे आपल्याला क्यू आर मिळाला 12 समजलं का अशा प्रकारे सेकंड व्हॅल्यू मिळाली वाय ची 12 आता थर्ड आपल्याला झेड ची व्हॅल्यू काढायची म्हणजे हा पूर्ण ट्रायंगल आहे पी एस क्यू मोठा पी एस क्यू किंवा पी क्यू आर पण घेऊ शकता कारण दोन्ही पण राईट अँगल्स आहेत कोणता घ्यायचा पी क्यू एस पी क्यू एस त्यांनी ऑलरेडी दिलाय ना तो तर आपल्याला समजून जाईल आपण काय करूया पी क्यू आर घेऊया ओके तर पी क्यू आर मध्ये डायगोनल कोणता आहे हायपोटेनियस पी आर पी आर ची किती लेंथ आहे 10 + 8 = 80 पी आर स्क्वेअर इज इक्वल टू काय येईल फॉर्म्युला सांग बर नाही तो तर पी आर चा ऍडिशन झाली ना आपल्याला तर पायथागोरसचा थेरम वापरायचा आहे पायथागोरसचा थेरम काय असतो हायपोटेनसचा स्क्वेअर पी आर पी क्यू पी क्यू स्क्वेअर प्लस प्लस क्यू आर येस सांग मग व्हॅल्यू त्याच्या पी आर ची तर दिली त्यांनी 18 स्क्वेअर ओके पी क्यू ची किती आहे काढायची आपल्याला झेड स्क्वेअर ओके आणि क्यू आर किती दिलाय 12 त्याचा स्क्वेअर सांग मग 18 चा स्क्वेअर किती येतो
324 is equal to z square 12 square 144 पण आपल्याला फक्त z चा स्क्वेअर पाहिजे म्हणजे z चा स्क्वेअर इज इक्वल टू 324 हा 144 तिकडे घेऊया मायनस 144 सांग मग 324 मायनस 144 270 कसं येईल 324 मायनस 144 280 कसं येईल सबट्रॅक्शन शिकवतो तुला तर मी 324 मायनस 144 4 मायनस 4 0 आता 2 मधनं तर जात नाहीये मग डायरेक्ट करायचं 32 मायनस 14 येते करता सोप जर तुला हातचा कळत नसेल कसं हे घ्यायचं 32 मायनस 14 किती येत 11 अगं सिम्पल करायचं सर मी काय विचारलं 32 मायनस 14 हे आपल्याला कळलं पाहिजे की आता दोन मधनं चार जात नाहीये ना मग इथन हात चायचा यातनं एक घेतला कमी गेला मग हा किती होईल 2 चा 12 होईल यस हे समजलं का आणि मग 12 मधनं 4 गेले किती राहिले 8 2 मधनं 1 गेले किती राहिले 8 आणि हा 0 इकडे असलाच 180 समजलं का 180 त्यानंतर आपल्याला काय करायचंय फक्त झेड पाहिजे म्हणजे काय येईल अंडर रूट 180 समजलं का हे आणि मग याला तर आपण बाहेर काढायचं स्क्वेअर रूटच्या मग कसं करणार की आपल्याला माहितीये 180 काय आहे 36 × 5 तर 36 कोणाचं स्क्वेअर आहे 6 आहे म्हणजे 6 बाहेर आला आणि अंडर रूट 5 तसंच राहिला समजलं का तेच आन्सर आलं 6 अंडर रूट 5 झेडच समजलं नेक्स्ट क्वेश्चन की याच्यामध्ये काय दिलंय राईट अँगल ट्रायंगलच्या दोन साईड दिलेत 9 आणि 12 आणि त्याच्यावरून काय विचारलंय हायपोटेनची साईड विचारली तर इथे असा ट्रायंगल आहे पी क्यू आर त्यातला क्यू हा 90 डिग्री आहे पी क्यू हा 9 आहे आणि क्यू आर हा 12 आहे तर आपल्याला पी आर ची लेंथ काढायची तर आपल्याला माहिती पायथागोरसचा थेरम काय आहे पी आर स्क्वेअर इज इक्वल टू पी क्यू स्क्वेअर प्लस क्यू आर स्क्वेअर त्याच्यामध्ये व्हॅल्यू टाकल्या पी क्यू किती आहे 9 दिलाय त्यांनी दिसतोय का
क्यू आर 12 आहे. म्हणजे दोघांचं स्क्वेअर, 9 चा स्क्वेअर किती आला? 81. 12 चा 144. दोघांची ऍडिशन 225. आणि त्याचं स्क्वेअर रूट घेतला. 225 कोणाचा हे आहे स्क्वेअर? 15 चा. मग मिळाला आपल्याला हायपोटेनियस. समजलं का? त्यानंतर असे ट्रायंगलचे तिन्ही साईडचे लेंथ दिली आणि त्यांनी विचारलंय की हा राईट अँगल ट्रायंगल आहे की नाही ते चेक करा. मग आपण कसं चेक करणार? की त्याला पायथागोरसच्या थेरम मध्ये टाकणार की ते दोन छोट्या साईड्स आहेत त्यांची ऍडिशन करणार त्यांच्या स्क्वेअरची. म्हणजे आता इथे कोणते आहे? एल 5 आहे, एम 13 आहे आणि एन 12 आहे. तर यातल्या दोन छोट्या कोणत्या आहेत? एक आहे एल आणि दुसरी कोणती आहे? एन. मग अगोदर तिन्हीचं स्क्वेअर काढूया. 5 चा स्क्वेअर किती आला? 25. 3 13 चा 169 आणि 12 चा 144. आता या दोन छोट्या आहेत, दोन छोट्या कोणत्या आहेत? एक आहे 5, त्याचा स्क्वेअर आहे 25 आणि दुसरा आहे 12, 144. करा ऍडिशन दोघांची. आली ती तिसऱ्याच्या स्क्वेअर इतकी 169. म्हणजे हा राईट अँगल ट्रायंगल आहे. समजलं का? आता प्रॅक्टिस सेट सॉल्व करूया. ओके, सो राईट ऑन फर्स्ट क्वेश्चन. लिहिलं. तर आपल्याला काय काय चेक करायचंय की हे पायथागोरसचं ट्रिपलेट आहे की नाही. कसं चेक करतो आपण ते? दोन छोट्या नंबरचे. करेक्ट. करा मग. 4 + 3 नाही करत आपण. आपण काय करतो त्याचे स्क्वेअरचे ऍडिशन करतो. हां, स्क्वेअर. किती आहे 3 चा स्क्वेअर? 9. नंतर 25, 16. करा मग दोन छोट्या नंबरच्या स्क्वेअरची ऍडिशन. ट्वेंटी फाईव्ह येते ना. 9 + 16 25. तर पहिला आहे पायथागोरियन ट्रिपलेट. सेकंड, ट्वेंटी फोर.
करा 16 प्लस 81 97 येते, म्हणजे हे इज इक्वल टू 144 नाहीये, म्हणजे हे पायथागोरियन ट्रिपलेट नाहीये. समजलं का? थर्ड वन, करा मग ऍडिशन दोन छोटे. 169 आली आहे करेक्ट. 25 प्लस 144 169. तर थर्ड वन आहे पायथागोरियन ट्रिपलेट. फोर्थ, तर जे फोर्थ आणि फिफ्थ आणि सिक्स आहेत ते तुला होमवर्क साठी आहेत. ओके, क्वेश्चन नंबर सेकंड. तर यामध्ये काय आहे, एक राईट ट्रायंगल आहे ओके, ट्रायंगल एम एन पी. तर त्यातला एन हा 90 डिग्री आहे, एम क्यू दिलाय 9, क्यू पी दिलाय 4, आणि आपल्याला काय विचारलंय, एन क्यू कसा काढायचा सांग आता. एन क्यू इज इक्वल टू एम क्यू प्लस एम क्यू प्लस क्यू पी नाही आहे, ते आपल्याला जिओमेट्रिक थेरम वापरावा लागतो. जिओमेट्रिक मीन थेरम, तो काय असतो की एन क्यू स्क्वेअर इज इक्वल टू काय, तो आपण पाहिलं होतो ना आता, हाफ नाही, हाफ नाही, तो तर 30-60-90 चा आहे ना. जिओमेट्रिक मीन तर दाखवतो तुला, एक मिनिट. हा वाला ऍडिशन नाही होत त्यांची, काय होते, मल्टिप्लिकेशन होते याची आणि याची, पी एस इंटू एस आर. ओके, तर मग इथे काय येईल, कोणाची मल्टिप्लिकेशन होईल सांग. एन क्यू स्क्वेअर इज इक्वल टू एन क्यू इंटू, येस, एम क्यू इंटू क्यू पी. टाकूया मग व्हॅल्यू त्याच्या, किती आहे, नाईन इंटू फोर, फोर किती आलं, 36. हे झालं एन क्यू स्क्वेअर. फक्त आपल्याला एन क्यू पाहिजे, म्हणजे दोन्ही साईडला आपण काय करणार, स्क्वेअर रूट घेणार, म्हणजे इकडे राहिला एन क्यू आणि हा आला अंडर रूट 36. किती येईल त्याच, सिक्स. समजलं का? तर ह्याची व्हॅल्यू येईल 6. त्यानंतर थर्ड क्वेश्चन, याच्यामध्ये क्यू पी आर हा 90 डिग्री आहे, हा, आणि पी एम ची लेंथ दिली आहे 10 आणि एम क्यू क्यू एम ची लेंथ दिली 8, आणि काय विचारले, क्यू आर ची लेंथ विचारली आहे. ओके, तर इथे सॉल्व करून दाखवतो या पीडीएफ मध्येच. ओके, चालेल ना. मग आपल्याला काय काढायचंय, क्यू आर ची लेंथ काढायला, तर त्यातला क्यू एम तर माहीत दिलाय त्यांनी, आपल्याला काय विचार काढावं लागेल, क्यू एम दिलाय, हा एम आर काढावं लागेल. ओके, मग कसा काढायचा सांग. पीएम पीएम दिलाय 10, पीएम इंटू नाही, पीएम प्लस क्यूएम. व्हेरी नाईस,
कोणता इथे यूज केलाय, जिओमेट्रिक थेरम यूज केलं ना, जिओमेट्रिक मीनचा थेरम काय येतो तो, पी एम स्क्वेअर इज इक्वल टू क्यू एम इन टू एम आर. समजलं ना, समजलं का? हा जिओमेट्रिक मीन आहे पी एम, त्याचं स्क्वेअरच काय येतं, क्यू एम इन टू एम आर, बरोबर. मग टाकूया व्हॅल्यू, किती आहे पी एम, 10, त्याचा स्क्वेअर इज इक्वल टू क्यू एम दिलाय, किती आहे क्यू एम, 8 इन टू एम आर काढायचं आपल्याला. मग 10 चा स्क्वेअर किती येतो, 100 इज इक्वल टू 8 इन टू एम आर, एम आर इज इक्वल टू 100 डिवायडेड बाय 8. सांग मग 100 डिवाइडेड बाय 8 किती येईल, 8 एक 8 8 एक 8, 10 मधन 8 गेले, किती राहिले, 2, 2 आणि 0 0, बरोबर. मग किंवा आपण डायरेक्ट न करता थोडं थोडं त्याला हे करूया, काय आहे 100 डिवायडेड बाय 8, छोटं छोटं करूया. अगोदर काय करूया, 4 ने करूया, 4 2 झा 8, 4 2 झा 8 उरला 2 2 0 5, तर किती आलं, 25 डिवायडेड बाय 2. समजलं? पण आपल्याला एम आर नाही काढायचं, आपल्याला काय काढायचं आहे, काय काढायचं आपल्याला, एम आर स्क्वेअर नाही काढायचं, आपल्याला क्यू आर काढायचं आहे, बरोबर. क्यू आर सांगितलंय काढायला ना, क्यू आर, क्यू आर इज इक्वल टू काय येईल, क्यू एम, क्यू एम प्लस एम आर, क्यू एम किती आहे, 8, आणि एम आर किती आला, किती आलाय, 25 डिवाइड बाय 2. मग आता आपल्याला याचे डिनोमिनेटर सेम नाहीत तर ते सेम करून घ्यावं लागतील, म्हणजे 8 ला 4 2 ने डिवाइड करावं लागेल, 4 नाही, आपण कसं डायगोनल मल्टिप्लिकेशन करतो तसं करावं लागेल. ओके, तर किती येईल, 8 इंटू 2 16 प्लस 25 डिवाइडेड बाय 2, आणि मग करा ऍडिशन, 16 प्लस 25 किती आलं, 31, बरोबर. मग याची लेंथ किती आली, 31 डिवाइडेड बाय 2. मग हे केलं तर किती येईल, 2 1 2 2 2 2 राहिला 1 1 1 11, म्हणजे 2 5 10, डॉट घेतला 2 5 परत 1 वर 0 10 येईल, 15.5. समजलं का, अशा प्रकारे आपण सॉल्व्ह करतो. तर आज आपण इथे स्टॉप करूया, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ओके.